संतोष तुझे मागे जा मरे। अरे तू आगे जा मरे। लोकी को क्या माइक दे तो मुझे नागरिक को सांत्वना। The speaker has passed the order in the disqualification petition. He has been pleased to dismiss the disqualification petition. That was what was pronounced, that the petition is dismissed. What? There is, as of now, we have not been given the copy. We have applied for the copy. Once we get the copy of the order, we'll come to know what is the reason. You said only single line. Petition is dismissed. Only single line. Yes, future plan in the sense we'll have to await for the proceeding before the Supreme Court, which is on 22nd. And according to us, we have crossed the first hurdle in getting these MLAs disqualified, because the biggest hurdle was getting a decision from the speaker, which finally today we have got after a long fought battle where we have to even go to the Supreme Court to request the speaker to, or direct the speaker to pass the order. After a lot of, I think, because the matter is pending in the Supreme Court, he has today passed the order. It's the first hurdle which we have cleared, and now we are pretty sure that we'll test his decision and we'll succeed in that. That will depend upon the proceeding before the Supreme Court on 22nd. The matter before the Supreme Court is on 22nd. Based on whatever is the outcome of the proceeding there, thereafter we'll decide where to move. But certainly we will test this decision, because we, this decision is not in consonance with the constitutional. If today's decision will be infirm, today's dismissal, he has passed the order, which he had assured the Supreme Court that he'll pass the order. We'll have to see what happens in the Supreme Court on 22nd. We are going to appeal for the Supreme Court. We are going to test this, the order which has been passed by this. Thank you. This was for us. आजच्या ह्या डिसिजनाक स्पीकराच्या बीजेपीच्या स्पीकराक ती डिसिजन बीजेपीच्या स्पीकराक दिल्ली आसा तितून आमकां नवीन कांयच ना ही अपेक्षीत ऑर्डर आशिल्ली आनी हेजे पयलीं ऑलरेडी सांगलेलें की ही ऑर्डर स्पीकराक खबर आसपाना ती सुपर चीफ मिनिस्टरान ड्राफ्ट केलें आसतलें आनी ताका धाडून दिवं ताका ती आतांच मेळ्ळी आसतली एक लायनीची जी ऑर्डर आसा ती ऑर्डर इज ऑन द एक्सपेक्टेड लायन्स आनी हेजे पयली कडेन ह्या बायस स्पिकरा कडल्यान कांयच एक्सपेक्ट करनाशिल्लें ह्या स्पिकरान आमचे 17 महिने जाले म्हणजे सुप्रीम कोर्टाची जी आवटर लिमीट आशिल्ली 3 महिन्यांची ह्या स्पिकरान 20 महिने काडले ही ऑर्डर दिवपाक आनी तें सुद्दां आमकां सुप्रीम कोर्टान वचपाक पडलें सुप्रीम कोर्टान वेगळीवेगळी हियरींग जातकच जेन्ना ती डायरेक्टीव दिली म्हणून ही ऑर्डर आयज येयली ही ऑर्डर येवप म्हणजेच आमची विक्ट्री दॅट इज ऑल्सो आफ्टर गोईंग टू द सुप्रीम कोर्ट आमी जर सुप्रीम कोर्टान वचनाशिल्ली जाल्यार ही ऑर्डर आयज मेळपाक नाशिल्ली फक्त सुप्रीम कोर्टात हें मॅटर पावलें म्हणून ही ऑर्डर आयली नाजाल्यार ह्या ऑर्डर मेळपाक आमकां आनीक 6 ते 7 महिने लागता आशिल्ले कारण 20 महिने हो स्पिकर ती आमचें पिटिशन घेवन त्या पिटिशनाचेर न्हिदलेलो सारको कांयच हें करनाशिल्लो सो त्या खातीर ह्या ही ऑर्डर इज ऑन एक्सपेक्टेड लायन आमकां सरप्रायज कांयच नाशिल्लें कारण हो स्पिकर ही ऑर्डर दितलो ही आमकां अपेक्षा आशिल्ली पूण ऑर्डर मेळप म्हणजेच खूब डिफिकल्ट आशिल्लें कारण स्पिकर आपले मर्जी प्रमाणे ते पिटिशन दवरतालो आनी आमकां एक्चुली त्रास जाताले पूण आयज मॅटर हे स्पिकराच्या कोर्टांतल्यान भायर सरलेलें आसा नाव वी हॅव वेरियस ऑप्शन्स आमची जी लिगल टीम आसा वी आर एसेसींग बोथ द ऑप्शन्स आयदर चॅलेंज दीस ऑर्डर इन द हाय कोर्ट ऑर वी कॅन जस्ट मेन्शन इट ऑन 22nd when this matter comes before the honorable supreme court so we are both the options open but we will assess the merits of the matter and then we'll take a decision whether to go to the high court or whether to go to the yeah speaker an yentita sa 29th delhi date mhanje magir parat
सुप्रीम कोर्टाचो जो बेंच आसा तोय चेंज जातलो, हायकोर्ट वेकेशनां वयतले, म्हणजे सगळे ते स्ट्रेटेजिकली ते वयताले. पूण सुप्रीम कोर्टान ती ऑर्डर आयज दिवपाक लायल्ले कारणान हे थोडे स्पिकराचे आनी स्पिकराचे जो सुपर चीफ मिनिस्टर जे आसा तेंचे कॅल्क्युलेशन थोडे हल्ला आसता. सुपर चीफ मिनिस्टर कोण? तुम्ही प्रत्येक कोण सांगला न्ही, प्रत्येक पावटी सांगला न्ही, सुपर चीफ मिनिस्टर गोंयचो जो आसा तो मुख्यमंत्र्याक सुद्दां गजाली खुबश्यो खबर नासता, सगळे डिसिजन तो घेता. हेचे पयलींय सांगला आमी तुमकां, सतीश तोंड हो सगळो सुपर चीफ मिनिस्टर ऑफ गोवा. पूण हो आसा तो बेश्टोच मुख्यमंत्री म्हणून बसता आनी बाकी सगळे ते सेरेमोनियल सेलेब्रेशन सगळें आसा तेजो सगळो फायदो घेता आनी आपल्याले एसेट्स आनी प्रॉपर्टी वाडोवपाचे प्रयत्न करता. तुमी म्हटलं, इवन दो यू हॅव सेड वी विल असेस द सिच्युएशन, बट यू सी डू यू स्टील फील दॅट यू वूड बी गोइंग टू द कोर्ट असेसन करून? हांकां कोणाकूय धा आमदार गेल्यार ते धा आमदार आमी कोणाक सोडपाचे ना. हांकां जंय जंय मेळटा थंय आमी हें करता. तेंचे तेणी दुसरी हांगा फॉर्जरी केल्ली आसा, फॉर्जरी ऑल्सो एवरीथिंग वी वील यू कम टू द टू वॉट हॅपन्स टू दॅट एफिडेविट एवरीथिंग वी आर नॉट लिवींग एनी चान्स. जे जे कोणे फॉर्जरी केल्ली आसा, इल्लिगलिटीज केल्ली आसा, थोड्यांनी स्पिकरान स्वताच फॉर्जरी केल्ली आसा, जी तेंकां मर्जर करून घेतलां ते इल्लिगल आशिल्ले पयलेच, मर्जर जावपाकूच शकता. आनी तेजे नंतर फॉर्ज डॉक्युमेंट्स घेतल्यात, त्या फॉर्ज डॉक्युमेंटाचेर कोण कोणें सायन मारलेली आसा त्यो प्रत्येकाचो हिशोब प्रत्येकाक दिवपा पडटलो. आमी कोणाकूच सोडचे ना. तुमी कंप्लेन करतले वेगळे फॉर्जरीचे? आमी जें कितें कायद्यान आमी करपाक जाय, जंय आमचो अधिकार कोणें तरी काडून व्हरपाचो प्रयत्न केल्लो आसा ताका प्रत्येकाक ही ख्यास्त ती आमी मागतली. पूण आमी कायदेशीर वयतले प्रत्येक गजाली. स्पिकराक पयलीं म्हणजे कॉन्स्टिट्युशनूच खबर ना. स्पीकर थंय बसता, तेजे मुखार थंय सगळे सुपर सी एम आले मनीस बसता आनीक ते ताका डिक्टेट करतात, तितलोच हे करतात. स्पिकरान एकूय हियरींग आपल्या चेंबरां आपोवन घेवना, आपल्या चेंबराचो फक्त तो दिसलो की तेगेले ते मुखारली सगळी टीम बसता, ती ताका डिक्टेट करता, त्या प्रमाणे तो हे करता. ह्या स्पिकराक कांयच खबर ना, ताका स्पिकर हो कॉन्स्टिट्युशनल पोस्ट म्हणून सुद्दां खबर ना. हें दुर्दैव आमचें अशे तरेचे बीजेपी. तेच खातीर आमी सांगले न्ही, बीजेपीन सत्ता हें केली पूण तेंचे कडेन लिडर क्रिएट करपाक जालें ना. पूण स्पिकराक लायक उमेदवार तेंचे कडेन नाशिल्लो, मुख्यमंत्र्याक लायक उमेदवार तेंचे कडेन ना, म्हणून कशें करून गोंयची रिझल्टान केल्ले आसा. सो हाव मेनी डेज इट विल टेक फॉर यू टू असेस द सिच्युएशन? वी आर टेकिंग द डिसिजन ऑन 22nd इवनिंग. वी विल डिसाइड वॉट वी आर डूइंग 22nd बाय इवनिंग वी विल टेक अ फायनल कॉल. सुप्रीम कोर्टान कितले? सुप्रीम कोर्टान बाय 11:30 ओर 12 o'clock जातले. See, I will not go into the other scene. त्या पयलीं जें आशिल्लें तेन्ना सुप्रीम कोर्टाची गायडलायन्स नाशिल्ली स्पिकराक की 3 months भितर पिटिशन डिस्पोज करपाचें. फॉर्जिंग ऑफ डॉक्युमेंट्स हेजे पयलीं जें केल्लें आसा, कोण कोणाचे सायनी मारलेली आसा, फिलीप नरीची सायन कशी मारून ताका डिसक्वॉलिफाय केल्लो आशिल्लो हेंय गोंयच्या लोकांनी पळयल्लें आसा. कसो करून फिलीप नरीक उबारून असेंब्लींतल्यान व्हेलो, पूण तो फिलीप नरी परत त्याच पार्टी कडेन परत गेलो. म्हणजे हें दुर्दैव गोंयचें, म्हणजे गोंयचे हे लिडर जे आसा हांकां लोकांनी कशें सपोर्ट करप हो प्रश्न येता. कारण ह्या फिलीप नेरीक उबारून भायर उडयल्लो, हेजी सिग्नेचर फॉर्ज करून हेका डिसक्वॉलिफाय केल्लो. अक्कल नाशिल्ले हे लोक आमचे आनी लकीली ते येतात आमदार जातात जे फक्त पयशान विकतात. एक्झॅक्टली तेच प्रॉब्लम जाला. हेजे मुखार हे हांकां हे 10 आमदारांतले एकाकूय तिकेट मेळपा ना हें गोंयकारांक उतर दिल्लें. ताका डायरेक्टली इनडायरेक्टली हे 10 जाण खंय आसतले तांकां आमचो कदापी सपोर्ट कसोच आसपाना. सो हे 10 जाणांचे टार्गेट आसतले. इवन ते कॉन्टेस्ट करताले हांकां डिफीट करपाचे पयलीं हें आसतले आनी ते लोकूय रावतात तांकां आनी लोकांक आमी सपोर्ट करतात. त्रोजनान म्हटलां ते दोग आमदार तेज्या वयर त्रोजनानी म्हटलां तुवें फाटल्या दिसांनी दोन ना हे डिस्कॉलिफिकेशन हे 10 आमदाराचे ना उरलेल्यांचे म्हणटा तुमचे म्हणटा पळय. हे 10 जे आमदार आसात ते इल्लिगलिटीज करून मर्ज करून हो सरकार चलयतात. कारण हांकां लोक हांकां निवडून दिनात. बीजेपीची लायकी इतली जाल्ली आसा, इतली जमनीर पावल्ली आसा, तांकां लोक निवडून दिनात हें तांकां खबर आसा.
टोटल 13 गेल्या ह्या 10 जणांचे डिस्क्वालिफिकेशन आमचे सगळे जे जे ज्यांनी ज्यांनी लोकांकडे फोडींग बनून करून गेले असा पक्षाकडे फोडींग बनून गेले असा ते आमचे सामके दुश्मन बीजेपी दुश्मन नंबर वन आणि ह्या बीजेपीन जे गेल्ले असा गद्दारी करून दुश्मन नंबर टू सामके आमच्या प्रत्येक मतदारसंघात आम्ही अल्टरनेट कॅन्डिडेट ऑलरेडी केले असा आणि त्यांना खूप जणांनी कामही केले असा एक एक मतदारसंघात 2 कॅन्डिडेट असतात 3 कॅन्डिडेट असतात थोडे कडे 4 कॅन्डिडेट असतात सगळ्यांनी काम केलं हांगा कोण गेलो म्हणून हांगा काँग्रेस पक्ष त्या मतदारसंघात काबार झाला हे कोणें ग्रहीत धरले रॉंग हितू असा फातर्डा काल ब्लॉक कितें रिझाईन झालो कितें खबर तू फातर्डा फातर्डा वन ब्लॉक प्रेसिडेंट वन व्हाईस प्रेसिडेंट टू मेंबर्स हॅव रिझाईन आय रिसीव द कॉपी ऑफ द रिझिग्नेशन ऑफ टू मेंबर्स ब्लॉक यूथ काँग्रेस प्रेसिडेंट अँड ब्लॉक यूथ काँग्रेस यूथ काँग्रेस ऑलरेडी हॅज क्लॅरिफाईड ओके थँक यू काँग्रेस प्रेसिडेंट इज ऍक्च्युअली कॅम्पेनिंग विथ द अदर ग्रुप व्हॉट अबाउट यू पहिली सांगलेलं असा की हातून आम्ही वसता म्हणून इलेक्शनाक पार्टी लायनीचे नाशिल्ले कारण आम्ही तेजे चडशे बट आर यू कॅम्पेनिंग फॉर एनी पार्टी अजूनही डिसाइड करना दिसते कॅम्पेन करपा कोण जर भोवतालो ना तो पणजे कॉर्पोरेशन आणि ते म्युनिसिपॅलिटी बारीक खबर गिरीश पणजे मोग हा आणि मारगावच्यान मोग ना तो लोक थँक्यू